फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे भक्ती ब्लॉग चॅनलमध्ये. तर मी आज बनवणार आहे आलू मेथी. त्याच्यासाठी मी एक गड्डी घेतलेली आहे मेथीची. तर हे बघा, त्यासाठी एक मोठा बटाटा, हिरवी मिरची आणि लसूण. तर आता आपण ह्याच्यासाठी वाटण करून घेणार आहे. तर हिरवी मिरची आणि लसूण हे मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे बघा, मी वाटून घेतलेलं आहे हिरवी मिरची आणि लसूणचं. तर इथे तेल गरम करायला ठेवलं आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे. तर ह्याच्यात हा वाटलेला हिरवी मिरची आणि लसूण टाकून घ्यायचं. चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. गॅसची हीट आपल्याला एकदम कमी ठेवायची. तर आता हे साल काढून घेतले होते बटाटे, साल काढून बारीक चिरून ते टाकून घेतले. आता एक मोठा बटाटा घेतला होता मी. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. तर ह्याच्यामध्ये मी चांगल्या 7-8 मिरच्या घेतल्या होत्या, कारण मिरची तिखट नव्हती. तर तुम्ही तिखट असेल तर कमी घ्या. टाकली आहे हळद. आता टाकून घेणार आहे मी भाजी मेथीची. निवडून स्वच्छ धुवून 3-4 पाण्याने धुवून घेतलेली आहे भाजी. मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. आता तर 2-3 चमचे मी शेंगदाण्याचं कूट टाकलं, भाजलेलं शेंगदाण्याचं. तर अशा प्रकारे चांगलं हलवून घ्यायचं आहे. तर झाकून देऊन ठेवते मी 2 मिनटं. तर हे बघा, मी हलवून घ्यायचे मध्ये मध्ये. आपल्याला मध्ये मध्ये चेक करून घ्यायचं की भाजी खाली चिटकणार नाही. तर मध्ये मध्ये हलवून घ्यायची भाजी आपल्याला. तर हे बघा, तयार आहे आपली मेथीची भाजी. तुम्हाला सर्व करून दाखवते. तर कोणी डाळ टाकून करतं, मुगाची डाळ टाकतात, तर कोणी कांदा टाकून करतं. तर तुम्ही नक्की बनवा बटाटा टाकून भाजी. बटाटा टाकून खूप छान लागते आणि मुलं आवडीने पण खातात. तर मुलांच्या टिफिनसाठी हे चांगलं आहे, कारण की मुलांना आताचा बटाटा खूप आवडतो. त्याच्यामुळे तुम्ही नक्की बनवून बघा आणि मला नक्की सांगा की कशी बनली भाजी. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तर तुम्हाला पुन्हा भेटेन पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.